कसे आहात सगळे? बरे आहात ना? छान चाललंय ना? व्हेरी गुड. आणि महत्वाचं म्हणजे अभ्यासाची मजा घेताय ना? अभ्यासाची मजा घेतलीच पाहिजे राव, कारण अभ्यासात सुद्धा मजा आहे. गुरुजींचा क्लास या आपल्या नेहमीच्याच ओळखीच्या सदरात मी अभय समर्थ पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण या सदरामध्ये मागच्याच लेक्चरमध्ये लिव्हिंग वर्ल्ड हा आपला बायोलॉजी मधला पहिला टॉपिक सुरू केला होता आणि त्यातला काहीसा भाग आपण केलाही होता. आपण प्रश्नोत्तरही पाहिली होती आणि तुम्ही सगळ्यांनी अगदी छानपणे त्याची उत्तरं देऊन तुम्हाला सगळं काही कळलं याची पोचपावती सुद्धा दिली होती. मागच्या काही दिवसात बरेचसे मेसेजेस, व्हॉट्सअप मेसेजेस मला आलेले आहेत. त्याबद्दल खूप खूप आभारी आहे, धन्यवाद. तुम्ही सगळे हे सदर पाहताय, तुम्हाला कळतंय, तुम्हाला तुमचा फायदा होतोय आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळे माझ्यावर इतकं प्रेम करताय आणि मेसेजेस पाठवताय, प्रश्न विचारताय, हे पाहून खूप खूप आनंद होतो. लिव्हिंग वर्ल्ड या टॉपिकचा पुढचा भाग आपण या लेक्चरमध्ये सादर करणार आहोत. तर पुढे जाऊया. लिव्हिंग वर्ल्डचा पुढचा भाग अर्थात लिव्हिंग वर्ल्ड पार्ट 2. डायव्हर्सिटी इन लिव्हिंग वर्ल्ड अर्थात जैविक विविधता. जी विविधता या लिव्हिंग वर्ल्डमध्ये या संपूर्ण जगतामध्ये आढळते, the kind of diversity we come across, we are going to discuss on that particular aspect. Now the first question is, my dear students, what do you mean by diversity? विविधता म्हणजे नेमकं काय? Is it a different type of colors those you see? Is it different type of organisms those you see? Is it different type of habitats those you see? Or is it different type of behaviors those you see? In fact, diversity will mean almost everything that I said. पण डायव्हर्सिटी म्हणजे या सगळ्या नुसत्या दिसणाऱ्या वरवर दिसणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी नव्हे. डायव्हर्सिटी म्हणजे मुळात सजीवांमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रजाती, कारण या प्रजातीतून बनते ही विविधता. आणि जेव्हा प्रजाती वेगवेगळ्या असतात तेव्हा हॅबिटॅट्स, बिहेवियर्स, त्यांचे रंग, त्यांची रूपं, त्यांचं खाणं पिणं, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या असणारच आहेत, नाही का? आणि म्हणूनच डायव्हर्सिटी, ज्या वेळेला मला डायव्हर्सिटीचा अभ्यास करायचा असतो किंवा समजून घ्यायचं असतं, तेव्हा डायव्हर्सिटी म्हणजे मला आधी पाहिलं पाहिजे की किती वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती अर्थात स्पीशीज या पृथ्वी तलावर आहेत. करेक्ट? आणि म्हणूनच आपण आता या प्रजातींकडे बोलूया. सो if you talk about the overall biodiversity in the entire world, there are 1.7 million different species. Those are there on the Earth's surface. 1.7 million. 1.7 million are those species, those have been identified so far. आजपर्यंत ज्ञात असलेल्या, माहित असलेल्या 1.7 मिलियन म्हणजे अर्थात सुमारे 17 लाख. But those which we have not yet explored, असा अंदाज आहे की जगभरामध्ये साधारण सुमारे 6 मिलियन अजून प्रजाती असण्याची शक्यता आहे आपल्याला शोधायच्या. आणि चला, तुम्हाला कामाला लागायला लागणार आहे, कारण आता तुम्हीच भविष्यात, नाही का, आणखी सुमारे 40 ते 50 लाख प्रजाती आपल्याला शोधून काढायच्या. आणि याचाच अर्थ इतकी विविधता, इतकी डायव्हर्सिटी आपल्या या जगामध्ये आपल्याला दिसते. बट हाऊ टू स्टडी दिस डायव्हर्सिटी? Is it possible for you to just go out and start counting each and every species that you come across, or start observing and studying each and every species that you see? No, it's not possible. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक सिस्टमॅटिक मार्ग अवलंबायला लागतो. And that is nothing but, first of all, nomenclature, identification and classification. So to study this biodiversity, we need a strong tool, and that tool of course starts with identification and naming of that organism. कुठल्याही प्रजातीला आधी समजून घेणं, तिला ओळखणं आणि ओळखल्यानंतर त्या प्रजातीला एक नाव देणं, जे नाव सगळ्यांना मान्य असेल, सगळे जे नाव वापरू शकतील किंवा ते नाव घेतल्यानंतर सगळ्यांना तेच स्पीशीज त्यांच्यासमोर डोळ्यासमोर उभी राहील असं नाव आपल्याला त्यांना देणं गरजेचं असतं. म्हणजे जगभरामध्ये कुठलंही ते नाव तुम्ही घेतलं, कुठलाही व्यक्ती असो जगातला, ती पर्टिक्युलर प्रजाती त्याला ओळखता येईल. त्याला म्हणतात नॉमेनक्लेचर. आणि तिसरी गोष्ट म्हणजे नथिंग बट, सांगा पाहू, क्लासिफिकेशन.
अर्थातच लहानपणापासून आपण या गोष्टी शिकतोय, बऱ्याच वर्षानुवर्ष तुम्ही तुमच्या 8वीमध्ये 9वीमध्ये 10वीमध्ये या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, क्लासिफिकेशन काय काय नाही. पण आपण आज थोडंसं वेगळ्या लेवलला जाऊया पाहणार आहोत. नॉमेनक्लेचर अर्थात नाव देण्याची पद्धत. विचार करा, आपण एक साधं फळ घेऊ, आपल्या कोकणातलंच फळ घेऊ, आंबा. What is this binomial nomenclature system? In the binomial nomenclature system, we use the generic name as the first part of the name or first part of that title and the specific epithet as the second part of the title. जेनेरिक नाव पहिल्यांदा आणि मग स्पेसिफिक नाव. आता हे जेनेरिक नाव म्हणजे काय आणि स्पेसिफिक नाव म्हणजे काय याच्यावर थोडा जास्तीचा प्रकाश आपण जेव्हा क्लासिफिकेशन शिकू तेव्हा पडणारच आहे. पण तोपर्यंत जेनेरिक नेम म्हणजे असं समजून घ्या, एका मोठ्या ग्रुपचं नाव. फॉर एक्झाम्पल होमो सॅपियन्स म्हणजे आपण, माणसं, ह्युमन्स. होमो हा आपला जिनस आहे, सॅपियन्स ही आपली ऍक्च्युअल प्रजाती, जी आजची प्रजाती आहे, आणि म्हणून आपलं नाव आहे सायंटिफिक होमो सॅपियन. तसंच मँगो, आंबा, आंब्याचा जो ग्रुप आहे आंब्याचा, या फळाचा, त्या ग्रुपचं नाव आहे आपण म्हणू जेनस, जेनेरा, त्याचं नाव आहे मँजिफेरा. आणि तो इंडियातला असल्यामुळे त्याची स्पीशीज नाव जे त्याला दिलेलं आहे दॅट इज इंडिका, आणि म्हणून आपण त्याला मँजिफेरा इंडिका असं म्हणतो. आता पाहूया बायनॉमियल नॉमेनक्लेचर सिस्टीम ही नेमकी कोणी अप्रूव्ह केली. तर जेव्हा आपण बॉटॅनिकल नावांची चर्चा करतो, से प्लांट्स असो, अलगे असो, या सगळ्यांसाठी जी नावं ॲक्सेप्ट करणारी किंवा रिजेक्ट करणारी किंवा त्याच्यावर गव्हर्नन्स आणणारी जी कमिटी आहे दॅट इज कॉल्ड ॲज ICBN, इंटरनॅशनल कोड फॉर बॉटॅनिकल नॉमेनक्लेचर. असंच जे प्राण्यांच्या बाबतीत जी बॉडी आहे दॅट इज ICZN, अर्थात इंटरनॅशनल कोड फॉर झुऑलॉजिकल नॉमेनक्लेचर. नाव दिस बायनॉमियल नॉमेनक्लेचर सिस्टीम was very first described by Carlos Linnaeus, and so the Carlos Linnaeus is known as the father of this binomial nomenclature system. Now let us understand, my dear friends, what are the rules those we are supposed to follow while writing these names. कुठलंही नाव लिहिताना एक नियम तर फॉलो करावाच लागतो. आपलं स्वतःचं नाव लिहिताना सुद्धा आपण नियम फॉलो करतो की नाही. पहिल्यांदा आपलं मुख्य नाव लिहितो, त्यानंतर वडिलांचं नाव लिहितो, त्यानंतर आडनाव लिहितो. सो प्रत्येक नाव लिहिताना नियम फॉलो करायला लागतात. तसंच बायनॉमियल नॉमेनक्लेचर सिस्टीममध्ये सुद्धा, बिकॉज इट इज अ सायंटिफिक अप्रूव्ड नॉमेनक्लेचर सिस्टीम, इट हॅज सम सेट रूल्स युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड अँड वी हॅव टू फॉलो दिस रूल्स. ओके, आणि म्हणून हे नाव लिहिताना नेहमी लक्षात ठेवायचं. इन बायनॉमियल नॉमेनक्लेचर सिस्टीम रूल नंबर 1, इट विल ऑलवेज हॅव 2 डिफरंट वर्ड्स इन इट. The first word will always be a generic name and the second word will always be a specific name or specific epithet, म्हणजे species name, right? Now when you write this name, always remember the first alphabet of the first word only should always be written in the capital letter. म्हणजे समजा मला मँजिफेरा इंडिका लिहायचं आहे तर मँजिफेराचा एम मला कॅपिटल लिहायलाच हवा. बट ॲट द सेम टाइम द सेकंड वर्ड्स फर्स्ट लेटर कॅन नॉट बी कॅपिटल अँड शुड नॉट बी कॅपिटल. म्हणजे इंडिकाचा आय हा मी अनावधानाने पहिला शब्द आहे, सॉरी पहिलं अक्षर आहे शब्दाचं म्हणून मी पटकन कॅपिटल लिहिलं, चालणार नाही. आपल्याला ते लहानच लिहावं लागेल. आय शुड बी स्मॉल. दॅट मीन्स the first alphabet of the generic name should be capital, whereas the second alphabet should always be a small. Next important rule, and what is that? Of course, Latinization. कुठलंही नाव, कुठलाही फळ, फूल किंवा नॉट फळ, कुठलाही ऑर्गॅनिझम, मग तो कुठेही शोधला गेलेला का असेना, कुठल्याही भाषेमध्ये त्याला नाव दिलं गेलेलं का असेना, आपण त्याचं नाव लिहिताना त्याला लॅटिनाइजच करायचं आहे. म्हणजे लॅटिन कुठेतरी त्यात लॅटिन टच असला पाहिजे. अर्थात हे तुम्हाला मला आत्ता लक्षात ठेवायची गरज नाही, कारण आपण अजून तरी नवी काही प्रजाती शोधायला बाहेर पडणार नाही आहोत, बरोबर आहे. पण जेव्हा केव्हा पडाल त्यावेळी लक्षात घ्या, आपण ज्या वेळेला एखादं नवी प्रजाती शोधून काढतो मग त्याचं नाव लिहिताना जरी ते आपल्या भाषेतलं असलं तरी सुद्धा त्याला थोडंसं लॅटिनाइज करणं गरजेचं असतं. सो लॅटिनायझेशन इज रिक्वायर्ड.
Next important rule about it, if you are typing the name, the entire term should be in italics. तुम्हाला माहिती आहे तुम्ही टायपिंग नेहमी करता, आजकाल तर नेहमीच करता, पण त्यामध्ये आपण जेव्हा वर्डमध्ये टायपिंग करत असतो तेव्हा आपल्याला एक ऑप्शन त्या फॉन्टमध्ये येतो, इटॅलिक. त्यामध्ये अक्षर थोडी तिरकी होतात. सो दिस इटॅलिक फॉन्ट हॅज टू बी युज्ड व्हेन you are typing these names, and if you are not typing, if you are writing with your hand, असं छानपैकी अँगल देता येईल का प्रत्येक वेळी लिहिताना? नाही. सो देर इज अ अदर रूल सेट फॉर दॅट. व्हॉट? यू हॅव टू अंडरलाईन दिस नेम्स, ओके, बट सेपरेटली. दॅट मीन्स मॅन्जिफेरा शुड बी अंडरलाईन सेपरेटली, देन देर शुड बी स्पेस and then indica, and then underline that indica. That underline should not be continuous, it should be broken underline, right? So that is how we are going to write the name. Now sometimes the name of the discoverer, the person who discovered that particular species or that particular organism, is written or in the form of abbreviation, small abbreviation or short form. For example, Mangifera indica Linn. Here Linn, Linn stands for Linnaeus. That is Carlos Linnaeus who discovered this particular organism. Now I hope all of you have understood this nomenclature system really well. सगळ्यांना कळलेलं आहे. एक छोटासा एक्सरसाइज करूया, गंमत करून पाहूया. आज करा, उद्या करा, परवा करा, वेळ मिळेल तेव्हा करा, पण मनापासून करा. काय करायचं आहे? समोर पहा, टेबल दिसतंय. या टेबलमध्ये आपण दोन भाग केलेले आहेत, कॉमन नेम अँड बॉटनिकल नेम, प्लांट्स, ॲनिमल्स अँड मायक्रो ऑर्गॅनिझम्स. असे कुठलेही 5 प्लांट्स शोधून काढा तुमच्या आजूबाजूचे, जे तुम्हाला अगदी रेग्युलर बेसिसवर दिसतात. त्यांची मराठीतली किंवा तुम्हाला हव्यात त्या लँग्वेजमधली नावं लिहा, इंग्रजीत लिहिलं तरी चालेल, इंग्रजी नावं लिहा, आणि त्याच्यासमोर त्याचं बॉटनिकल नेम शोधून काढा, पण रूल फॉलो करून लिहा. ॲनिमल्स, कुठलेही 5 ॲनिमल्स जे तुम्हाला आजूबाजूला दिसत आहेत ते शोधून काढा, त्याची नावं लिहा, पण रूल्स फॉलो करा. मायक्रो ऑर्गॅनिझम्स आजूबाजूला दिसणार नाहीत, शोधायला जाऊ नका, पण माहिती तर आहे, कुठेतरी वाचले असतील, त्यांची नावं शोधून काढा, लिहा, आणि त्यांची सायंटिफिक नेम्स, बायनॉमियल नेम्स सुद्धा लिहून काढा. हा एक एक्सरसाइज नक्की करा, खूप मजा येईल. आणि त्यानंतर आणखीन एक गंमत करायची बरं का. काय? NCERTचं आपलं पुस्तक उघडायचं, ओके, अँड देन ते पुस्तक संपूर्ण चाळायचं आणि त्यामध्ये आलेल्या वेगवेगळ्या ऑर्गॅनिझम्सची ही जी बायनॉमियल नावं आहेत ही लिहून काढायची, याची एक लिस्ट बनवायची. हे जे काम आहे ना, हे साधारणपणे मोठं काम आहे आपलं, आणि पुढचे 15 ते 20 दिवस आपण हळूहळू हे काम केलं तरी काही हरकत नाही. रोज 1 किंवा 2 चॅप्टर्स घ्या, ते चॅप्टर्स नीट चाळा, प्रत्येक पान नीट पान पहा, आणि त्यामध्ये शोधून काढा की असं कुठलं नाव एखाद्या प्लांटचं, ॲनिमल्सचं, अल्गेचं, फंजायचं किंवा कुठल्याही मायक्रो ऑर्गॅनिझमचं आलं आहे का, आणि आलं असेल तर ते लगेच नोंद करा, लिहा. आणि जर त्याचं कॉमन नेम कळलं नाही, गुगल आहेच, आणि समजा गुगलही नसेल तर गुरुजी आहेतच, एक व्हॉट्सअप मेसेज टाका, हे नाव कळलेलं नाही, मी तुम्हाला ताबडतोब तो ऑर्गॅनिझम कुठला आहे हे सांगेन, ओके. पण ही मेहनत मात्र आपल्याला करायची आहे. 15 दिवस आजपासून सावकाश करा. दिस इज गोइंग टू हेल्प यू अ लॉट इन युअर NEET एक्झाम आफ्टर 1 or 2 years. लेट मी टेल यू, मार्क माय वर्ड्स, दिस इज गोइंग टू बी वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट ट्रिक दॅट वी आर डुईंग. कारण सरते शेवटी ज्या वेळेला परीक्षेचा वेळ येतो त्यावेळेला आपल्या डोक्यासमोर हेच एक टेन्शन असतं, अरे बापरे एवढी नावं आहेत, लक्षात कशी ठेवायची. ती वेळ नाही नावं लक्षात ठेवायची, नावं लक्षात आजपासून ठेवायची. आपल्याला काय करायचं आहे, रोज नव्या ॲटलिस्ट 2 किंवा 3 नावांना इंट्रोड्यूस व्हायचं आहे, त्यांची ओळख करून घ्यायची आहे. आणि नुसती नावं नाही लक्षात ठेवायची, ते झाड कुठलं आहे, तो प्राणी कुठला आहे, तो बॅक्टेरिया कुठला आहे, किंवा तो ऑर्गॅनिझम काय आहे, तो कसा दिसतो, तो काय करतो, याची जर माहिती आपण मिळवली तर हे नाव लक्षात ठेवणं आपल्याला खूप सोपं जाईल. या चॅप्टरमध्ये जर NEETच्या एक्झाममध्ये काही चॅलेंज येत असतो तर तो नावं लक्षात राहणं हाच असतो. तो परीक्षेच्या वेळात करता येत नाही, परीक्षा तोंडावर आल्यावर करता येत नाही. आजपासूनच हळूहळू हा अभ्यास आपल्याला करायचा आहे. गुरुजींनी सांगितलेलं नक्की ऐका, तुमचा फायदा नक्की होणार आहे. गुरुजींचा क्लास या आपल्या सत्रामध्ये भेटतच राहू, आणि याच चॅप्टरचा पुढचा भाग लवकरच पाहू. कसा वाटला हा चॅप्टर, कसा वाटला हा भाग मला नक्की कळवा.
व्हॉट्सअप नंबर माझा दिलेला आहेच, पुन्हा एकदा सांगतो 7506028905 7506028905 या नंबरला तुमचे प्रश्न, तुमची उत्तरं किंवा तुम्हाला जर काही वाटत असेल काही वेगळं सांगावं असं, काही सजेशन्स द्यावे असेल, नक्की व्हॉट्सअप करा. मी तुमच्या जवळच. आणि लाईक विसरायचं नाही, सबस्क्राईब अजिबात विसरायचं नाही आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला तर बिलकुल विसरायचं नाही, कारण गुरुजींचा क्लास त्यांच्यापर्यंत पोहोचू दे. फ्री ऑफ कॉस्ट, कुठलीही फी भरायची नाही. आता मराठी आणि इंग्रजी, नो टेन्शन, गुरुजींचा क्लास